उठलं तर काय करतो ब्रश करतो आणखी की ब्रश करतो आपले का देखो दांत वाला देखो ठीक है अरे सफाईची काय वाला ब्रश करतो नाचना करी तुला जाणार की देखो बाबा ये की करा देखो केंता इजे इजे की कटी की ब्रश करतो काय बोला था ब्रश कर काय हसी दांत सफा रहसी ती बिरबरा खासु थंड लावची काय केला सर दिका सात पिंचू नी तो थंड लावा देखो दिका सात पिंचू की नी को हां हाँ